रोजी सकाळी 11:30 दरम्यान वडकी येथील पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या होमगार्ड बालू केराम याने शोले स्टाईल करत चक्क वडकी पोलीस ठाण्याच्या वायरलेस टॉवरवर चढून 1 ते 1.5 तास चांगलाच धुमाकूळ घातलाय. वडकी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या 2 पोलिसांनी माझ्यावर अन्याय केला, माझी ड्युटी लावत नाही असे म्हणून तो टॉवरवर चढून जोरजोराने ओरडत नागरिकांना सांगत होता. वडकी तसेच परिसरातील शेकडो नागरिकांनी टॉवरवर चढून असलेल्या या शोले स्टाईल बाबू केरमला पाहण्यासाठी गर्दी केली होती. सुमारे 1 ते 1.5 तास तो टॉवरवर चढून जोरजोराने आपल्या विविध मागण्या सांगत ओरडत होता. यावेळी पोलिसांनी त्याला टॉवरवरून उतरविण्याचा प्रयत्न केला असता तो उडी मारण्याची धमकी देत होता, त्यामुळे त्याला टॉवरवरून उतरवण्यासाठी सगळेच शिताफीचे प्रयत्न करत होते. अखेर त्याच्या नातेवाईकांनी त्याला समजूत घालत काही तासाने तो टॉवरवरून खाली उतरला व पोलिसांच्या स्वाधीन झाला. यावेळी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनायक जाधव यांनी त्याला आपल्या कक्षात घेऊन त्याला समजूत घातली व परिसरातील तनाव शांत केलाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.